नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण मुगाचे कटलेट बनवणार आहे. हे मुगाचे कटलेट बनवणं खूपच सोपं आहे आणि खूपच टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, जी आपण नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर चला आता बघूया कसं बनवायचं. मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मोड आलेल्या मुगाचे कटलेट दाखवणार आहे कसे बनवायचे. तर मी इथे हे बघा 100 ग्राम मूग घेतले होते आणि त्यांना मी रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि मग एका कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. तर हे तुम्ही बघू शकता, ह्याला चांगले मोड आले आहेत. तर आता ह्याला मी 5 मिनिटासाठी उकळून घेणार आहे. बघा मी मुगांना थोडं 5 मिनिटासाठीच फक्त उकळून घेतलं आहे. आणि हे कटलेट आता कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मुगाचं कटलेट आपल्या शरीरासाठी खूपच हेल्दी असतं. तर तुम्ही पण ह्याला एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे हे बघा मी इथे अर्धी शिमला मिरची घेतली आणि त्याला असं बारीक कापून घेतलं आहे. इथे मी एक गाजर घेतलं आहे आणि त्याला पण असं बारीक चिरून घेतलं आहे. आणि इथे बघा मी ही पेस्ट बनवली आहे. त्यामध्ये मी 4 मिरच्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे आणि त्याची मिक्सरला बनवून बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आणि इथे ही कोथिंबीर आहे, त्याला पण मी असं मिक्सरला फिरवून घेतलं असं बारीक. तुम्हाला पाहिजे तुम्ही चिरून पण घेऊ शकता. त्यात इथे बघा मी इथे एक फ्राय पॅन घेतलं आहे. त्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा तेल टाकणार आहे आणि त्यामध्ये मी आता हे गाजर थोडं परतून घेणार आहे. आपल्याला त्याला जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे, फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे, थोडं सॉफ्ट होईपर्यंत. आणि इथे हे बघा मी मुगाला पण थोडंसं प्रेस करून घेणार आहे एक चमच्यानी. आपलं गाजर पण इथे बघा थोडं सॉफ्ट होत आलंय. आता मी त्यात शिमला मिरची परतून घेणार आहे. शिमला मिरचीला पण आपल्याला थोडंसं सॉफ्ट करूनच घ्यायचं आहे. हे कटलेट आपल्याला लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी खूपच हेल्दी आहे आणि झटपट होणार पण. तर आता मी त्यामध्ये मिरची आणि आल्याची पेस्ट टाकणार आहे आणि त्याला पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेलाचा वापर जास्त नाही करायचा आहे, फक्त अर्धा चमचा करायचा आहे. त्यात आता हे आपले क्रश केलेले मूग टाकणार आहे आणि आता आपलं सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. टाकते त्यात आता मी अर्धा चमचा काळा मीठ पण टाकते आणि 1 चमचा चाट मसाला टाकते. त्यात मी आता अर्धा चमचा धना पावडर टाकते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर टाकल्यामुळे त्याची टेस्ट वाढते. आणि आता ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्यात मी आता ही कोथिंबीर टाकणार आहे, जी आपण बारीक चिरून घेतली होती. आणि आता मी हे सर्व व्यवस्थित परत मिक्स करून घेणार आहे. आणि आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण एकदम थंड झालं आहे. तर आता त्याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता इथे बघा मी ब्रेडचे स्लाइस मिक्सरला लावून असा हा ब्रेड क्रम्ब बनवून घेतलाय. आपण ब्रेडचे स्लाइस जेव्हा मिक्सरला लावतो तेव्हा असा हा ब्रेड क्रम्ब तयार होतो. तर आता याच्यामध्ये मी थोडा ब्रेड क्रम्ब टाकून घेणार आहे. याच्यामध्ये हे बघा मी 4 चमचे ब्रेड क्रम्ब टाकले. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्ब नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा पण वापर इथे करू शकता. आपल्याला ह्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे बघा मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत ब्रेड क्रम्स. आता इथे बघा मी छोटे असे कटलेट्स बनवून घेणार आहे. ज्या साईजचं तुम्हाला कटलेट पाहिजे असेल त्या साईजचं तुम्ही बनवून घेऊ शकता. राऊंड आकार येण्यासाठी थोडं आपण असं करून घ्यायचं. हे बघा आधी असं मी हा गोल असा कटलेट तयार करून घेतलाय. आणि तुम्ही बघू शकता हा पण आपला कटलेट तयार आहे. तर इथे बघा मी एक फ्राय पॅन गरम करत ठेवलंय आणि त्यामध्ये मी आता हे 3 चमचे तेल टाकणार आहे. आता आपल्याला हे तेलाला पूर्ण फ्राय पॅनला लावून घ्यायचंय. हे बघा असं. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या इथे फ्राय पॅन गरम झालं आहे. आता हे बघा हे ब्रेड क्रम्स मी थोडे साईडला ठेवले होते. तर आपली ही कटलेट याच्यामध्ये थोडासा आपल्याला फिरवून व्यवस्थित त्याला लावून घ्यायचे आहेत ब्रेड क्रम्स. जसं मी लावते तसंच तुम्ही पण त्याला एकदा लावून घ्या. आणि आता हे बघा त्याच्या फ्राय पॅनवरती हे एक एक करून असंच लावून ठेवून देणार आहे. सगळे कटलेट मी तसेच ब्रेड क्रम्समध्ये त्यांना पहिलं लावून घेणार आहे.
आधी तुम्ही बघू शकता माझे ते सर्व कटलेट्स ठेवून झाले आहेत. तसंच मी त्यांना ब्रेड क्रम्समध्ये कोट करून ठेवले आहे. तर आता मी तर हळूहळू करून परतून घेणार आहे, कारण की आपले कटलेट्स दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजले पाहिजे. हा बघा, त्यांना असा गोल्डन ब्राऊन कलर आला एका साईडनी. तसं आता मी सर्व कटलेट्स परतून घेणार आहे. तर आता इथे हे बघा, आपले कटलेट्स हे तयार झाले आहेत. हे दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित शिजले आहेत आणि थोडासा असा क्रंचीपणा पण त्याला आले, कारण की आपण त्याच्यावरती ब्रेड क्रम्स लावले आहेत. आपल्याला जास्त करपायचं नाही आहे, फक्त थोडं गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. आता त्यांना मी काढून घेते एका प्लेटमध्ये. हे बघा, तुमचे मस्तपैकी हेल्दी मोड आलेल्या मुगाचे कटलेट्स तयार आहेत. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला पण खूपच आवडेल. खूपच हेल्दी रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी बनते. जर तुम्हाला पण माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.